Hello students, standard ninth, subject English 1.5, the necklace part 2. They looked in the folds of her dress, in the folds of her cloak, in her pockets, everywhere, but they could not find it. त्यांनी तिच्या ड्रेसच्या घड्यांमध्ये पाहिले, तिच्या वरच्या ड्रेसमध्ये पाहिले, तिच्या खिशामध्ये पाहिले, सगळीकडे शोधलं पण त्यांना तो काही सापडला नाही. आर यू शुअर यू स्टील हॅड इट ऑन व्हेन यू लेफ्ट द हॉल ही आस्ट. तुला खात्री आहे का आपण हॉलवरून निघालो तेव्हा तो तुझ्या गळ्यातच होता, त्याने विचारले. येस, आय टच्ड इट इन द हॉल ॲट द मिनिस्ट्री. हो, मंत्रालयातील हॉलमध्ये असताना मी त्याला स्पर्श करून पाहिले होते. बट इफ यू हॅड लॉस्ट it in the street, we could have heard it fall. It must be in the cab. पण जर तो रस्त्यावर हरला असता तर खाली पडताना आपल्याला ऐकू आला असता. तो नक्कीच टॅक्सीमध्ये पडला असेल. Yes, that's probably it. Did you take his number? हो, तसंच असेल. तू टॅक्सीचा क्रमांक घेतला आहेस का? नो. नो, नाही. दे stared at each other, stunned. At last, Lysel put his clothes on again. I'm going back, he said. Over the whole route we walked and see if I can find it. त्यांनी हताशपणे एकमेकांकडे पाहिले. शेवटी लॉयसेलने पुन्हा अंगावर कपडे चढवले. मी परत जातो, तो म्हणाला. जिथून आपण चालत गेलो त्या पूर्ण रस्त्यावर आपण तिथे कोठे सापडतो का ते पाहतो. He remained in her ball dress all night, her mind blank. Her husband returned at about 7 o'clock. He had found nothing. तो निघाला. ती शून्य डोक्याने रात्रभर तिच्या पार्टी ड्रेसमध्ये तशीच बसून राहिली. साधारण 7 वाजण्याच्या सुमारास तिचा नवरा घरी परतला पण त्याच्याकडे काहीच सापडले नव्हते. He went to the police, to the newspapers, offer a reward to cab companies. Everywhere the tiniest glimmer of hope led him. तो पोलिसांकडे गेला. वृत्तपत्र कार्यालयाकडे जाऊन त्याने इनाम जाहीर केले. टॅक्सीच्या कार्यालयात जाऊन तिथे त्याने शोधाशोध केली. जिथे कुठे अंधुक आशेचा किरण वाटेल त्या सगळीकडे तो जाऊन त्यानं चौकशी केली. She waited all day in despair at this frightful distress. या घडलेल्या अनर्थामुळे निराश होऊन ती दिवसभर वाट पाहत राहिली. लॉयझेल रिटर्न in the evening, a howl, pale figure. He had found nothing. You must write to your friend, he said. Tell her you have broken the clasps of the necklace and that you are having it mended. It give us time to look some more. संध्याकाळी हताश होऊन थकून लॉयसेल घरी परतला. त्याच्या हाती काहीच लागले नव्हते.
तू तुझ्या मैत्रिणीला लिहून कळव, तो म्हणाला. तिच्या हारचा फासा तुझ्याकडून तुटलाय आणि म्हणून तू तो दुरुस्तीला दिला आहेस असं सांग. म्हणजे अजून थोडा शोधायला वेळ आपल्याला मिळेल. शी रोट ॲज ही डिटेक्टेड. त्याने सांगितल्याप्रमाणे तिने लिहिले. At the end of the week, they had lost all hopes. आठवडा संपला तरी त्यांची उरली सुरली आशा मावळली. आठवडा संपला तशी त्यांची उरली सुरली आशा मावळली. And Loisel, who suddenly looked aged, declared, "We must consider how to replace the jewel." आणि एकाकी म्हातारा दिसू लागलेला लॉयझेल म्हणाला, तो दागिना कसा भरून देता येईल याचा आपण विचार केला पाहिजे. And so they went for jeweler to jeweler, looking for a necklace like the other one, consulting their memories, both sick with grief and अग्निश. आणि मग ते दोघे आपल्या स्मरणशक्तीच्या ताण देऊन हुबेहूब त्या हारासारखा दिसणाऱ्या हाराच्या शोधार्थ एका सराफाकडून दुसऱ्या सराफाकडे फिरत राहिले. दोघे दुःखाने आणि व्यथेने त्रस्त झाले होते. In a shop at the Palace Royal, they found the string of diamonds which seemed to the exactly what they were looking for. पॅलिस रॉयल इथल्या एका दुकानामध्ये ते शोधत असताना होत्या तसाच एक हिऱ्याचा हार दिसला. It was worth 40,000 franc. They could have it for 36,000. त्याची किंमत जवळपास 40,000 फ्रँक होती, पण त्यांना तो 36,000 मिळू शकणार होता. So they begged the jeweler not to sell it for 3 days, and they made an agreement that he would take it back for 34,000 francs if the other necklace we found before the end of February. त्यांनी त्या सराफाला 3 दिवस तो हार कोणालाही विकू नकोस अशी कळकळीची विनंती केली आणि फेब्रुवारी महिन्याअखेरपर्यंत जर मूळचा हार सापडला तर हा नवा हार 34,000 फ्रँकमध्ये तो सराफ परत घेईल असा त्यांनी करार केला. लॉयझेल had 18,000 francs which his father had left him. He would borrow the rest. लॉयझेलकडे त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी ठेवलेले 18,000 फ्रँक होते. बाकीचे तो उसने घेऊ शकला असता. And he did borrow. He gave notice, made ruins, agreements,
dealt with every type of money lender. Then he went to get the new necklace and laid down on the jeweler's counter 36,000 francs. लॉयझेलकडे त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी ठेवलेले 18,000 फ्रँक होते. बाकीचे तो उसने घेऊ शकला असता. त्यांनी पैसे खरोखरच उसने घेतले आणि लिखित पावत्या केल्या, तोट्याचे करार केले, सर्व प्रकारच्या सावकाराशी सौदे केले. अखेरीस तो नवीन हार विकत घेण्यासाठी गेला आणि त्याने सराफाच्या काउंटरवर 36,000 रुपये ठेवले. When Madame Loisel took the necklace back, Madame Forster's and coldly, "You should have returned it sooner. I might have needed it." मॅडम लॉयझेल जेव्हा हार परत करण्यासाठी मॅडम फॉरेस्टरकडे गेली तेव्हा ती म्हणाली, "तू फार लवकर परत केला असता तर बरे झाले असते. मला याची कदाचित गरज पडली असती." From then on, Madame Loisel knew the horrible life of the very poor, but she played her part heroically. आणि त्यानंतर दारिद्र्य लोकांचे आयुष्य काय असते त्याचा दारुण अनुभव मॅडम लॉयझेल यांना येऊ लागला. पण तिने ती भूमिका मोठ्या धीराने निभावली. The doubtful debt must be paid. She would pay it. They dismissed their maid. They changed their lodgings. They rented a quarter under the roof. कर्जाचा प्रचंड मोठा डोंगर फेडायचा होता आणि ती करणार होती. त्यांनी आपल्या मोलकरणीला कामावरून कमी केले, आपले राहते घर बदलले आणि एक छप्पर असलेल्या पोटमाळवजा खोलीत ते भाड्याने राहू लागले. She came to know the drudgery of housework, the arduous labors of the kitchen. She washed the dishes, the dirty line. He carried the garbage down to the street every morning and carrying up the water, stopping at each landing to catch her breath and dress like the commoner. She had to bargain at markets, quarrel and face insults over every miserable sound. घरातील अपार कष्टाची कामं, स्वयंपाकघरातील नावडत्या रटाळ कामाची तिला आता जाणीव झाली. आता ती रोज धुणी भांडी करायची, सकाळी रस्त्यापर्यंत कचरा नेऊन टाकायची आणि पाणी भरून वर नेताना प्रत्येक टप्प्यावर दमून भागून श्वास घेत थांबायची. आता तिची राहणी अगदी एका सामान्य स्त्रीसारखी झाली होती. एकेका सूच्या क्षुल्लक किमतीच्या नाण्यासाठी सुद्धा
बाजारात घासाघीस करावी लागते, कधी कधी भांडण तर कधी अपमान सहन करावा लागतो. Each month they had to pay some loans, renew others, get more time. दर महिन्याला त्यांना काही कर्ज ते करावे लागते, तर काही कर्ज जास्त काळासाठी नव्याने सुरू करावे लागते. Her husband worked extra every evening doing accounts of a tradesman and often late into the night. He sat copying a manuscript at 5 soles of page. तिचा नवरा जास्तीचं काम करण्यासाठी रोज संध्याकाळी एका व्यापाऱ्याकडे हिशोबाचे काम करण्यासाठी जाई आणि त्यानंतर अनेकदा रात्री उशिरापर्यंत जागून एक पानाला 5 सू म्हणजे कमी किमतीचे फ्रेंच नाणे असं आपण सूला म्हणू शकतो. या दराने एका हस्तलिखिताचे काम करत बसणे आणि 10 वर्ष त्यांनी असे आयुष्य काढले. And this life lasted 10 years. At the end 10 years they had paid off everything, even the interest. आणि 10 वर्ष त्यांनी असे आयुष्य काढले. 10 वर्षात त्यांनी व्याजासकट सर्व कर्ज फेडले. Madame Loisel looked old now. Often she brooded over the past. What would have happened if she had not lost that necklace? How strange life is, how flashy, how little is needed for one to be ruined or saved. मॅडम लॉयझेल आता वयस्क दिसू लागलेल्या आहेत, म्हाताऱ्या दिसू लागलेल्या आहेत. ती अनेकदा भूतकाळ आठवून कुडत बसायची. हार जर आपल्या हातातून हरवलाच नसता तर काय झाले असते. आयुष्य किती विचित्र असते, क्षणभंगूर असते असं तिच्या मनामध्ये येत आहेत. हाऊ लिटल is needed for one to be ruined to saved. एखादी छोटीशी गोष्टसुद्धा कशी जीवनाच्या अधोगतीचे किंवा उन्नतीचे कारण होऊ शकते असं ती म्हणते. One Sunday, as she was walking in the campus, suddenly she saw Madame Forrester, still young, still beautiful, still charming. एका रविवारी कॅम्पस लायझेममधून जात असताना तिला अचानक मॅडम फॉरेस्टर दिसली. अजूनही तशीच तरुण, अजूनही तशीच सुंदर आणि तशीच आकर्षक. मॅडम लॉयझेल फेल्ट इमोशनल. शुड शी स्पीक टू हर? येस, ऑफ कोर्स. अँड नाव दॅट शी हॅड पेड, शी वुड टेल हर ऑल. व्हाय नॉट? तिला बघून मॅडम लॉयझेल भावूक झाल्या आणि तिच्याशी बोलावे की नको या विचारात होत्या. हो, नक्कीच. आणि आता कर्जमुक्त झाल्यानंतर तिला सर्व काही सांगायला हरकत नाही, होय ना?
She went up to her. Good morning, Jenny. सुप्रभात जिनी. तिच्यापाशी जाऊन ती म्हणाली. The other, astonished to be addressed so familiarly by this common woman, did not recognize her. She stammered. तिने मात्र एका सामान्य महिलेने इतक्या जवळकीचे आपल्याला हाक मारावी तिला आश्चर्य वाटू लागले. तिला ओळखले नाही. ती गडबडून म्हणाली, पण मॅडम, मी तुम्हाला ओळखत नाही. तुमची काहीतरी चूक होते. बट मॅडम, आय डोंट नो. यू मस्ट हॅव मेड अ मिस्टेक. नो, आय एम मटिल्डा लॉयझेल. नाही, मी मटिल्डा लॉयझेल आहे. अगं, नो, आय एम मटिल्डा लॉयझेल. हर फ्रेंड uttered a cry. Oh, my poor Matilda, how you have changed. अगं मटिल्डा, तूच काय अवस्था झाली तुझी. तिची मैत्रीण ओरडली. Yes, I have had some hard time since I last saw you, and many miseries, and all because of you. होय, तुला शेवटची भेटले होते त्यानंतर माझा खडतर काळ सुरू झाला आणि प्रचंड हालही, आणि ते सर्व काही तुझ्यामुळे. माझ्यामुळे? कसं शक्य आहे? हाऊ कॅन दॅट बी? You remember that diamond necklace that you lent me to wear to the ministry party? Yes, well, I lost it. होय, तुला शेवटची भेटले तेव्हापासून माझा खडतर काळ सुरू झाला आणि प्रचंड हालही सुरू झाले. तुला आठवते, मंत्रालयातील पार्टीसाठी तो हिऱ्याचा हार तुम्हाला दिला होतास? हो, मग तो माझ्याकडून हरवला. म्हणजे काय? तू तर तो परत केलास. व्हॉट डू यू मीन? यू ब्रॉट it back. I brought you back another exactly like it, and it has taken us 10 years to pay for it. It wasn't easy for us. He had very little, but at last it is over, and I am very glad. तो तर तू परत केलास ना? हुबेहूब तसा दुसरा मी परत केला, मात्र त्याची किंमत चुकवायला आम्हाला 10 वर्ष लागली. आमच्याकडं फारसं काही नव्हतं, त्यामुळे आम्हाला ते खूप कठीण गेलं. पण आता ते सगळं संपलं आहे आणि त्यामुळे मी आता खूप समाधानी आहे. मॅडम फॉरेस्टर वॉज स्टन्ड. आणि मॅडम फॉरेस्टर अचंबित झाली. You say that you brought a diamond necklace to replace mine. म्हणजे हा हार परत करण्यासाठी तू हिऱ्याचा हार विकत घेतलास का, असं तुझं म्हणणं आहे? Yes, you didn't notice then. They were very similar. हो, तुझे
हे ते लक्षात आले नाही. ते दोन्हीही अगदी एकसारखे होते. अरे, म्हणून ती अभिमानाने आणि निरागसपणे हसली. And she smiled with proud and innocent pleasure. Madame Forrester, deeply moved, took both her hands. Oh, my poor Matilda, mine was an imitation. It was worth 500 francs at most. अरे, म्हणून मी अभिमानाने निरागसपणे हसले. मॅडम फॉरेस्टर भावनाविवश होऊन, सद्गत होऊन तिचे दोन्हीही हातात हात घेतले. अरे बिचारी माझी मटिल्डा, माझा हार तर नकली होता. जास्तीत जास्त तो 500 फ्रँकचा असेल. अशा पद्धतीनं आपण हा धडा पाहिलेला आहे. याचे वर्गपाठ आपण लिहिणार आहोत. थँक्यू.